पूर्ण त्या पेपरामध्ये घुसली आहे. हॅलो गाईज, वेलकम टू माय न्यू ब्लॉग आणि हॅपी फ्रेंडशिप डे सगळ्यांना. स्वतः आत्ताच उठलो आहे आणि आता लगेच बाहेर चाललो आहे, कारण की आज पप्पांची पोस्टपोन बड्डे पार्टी आहे, कारण की आज रविवार. आणि त्यात मी एक ऑर्डर केलेला ट्रिमर तो सुद्धा आज येतो, तर त्याची मी अनबॉक्सिंग नक्की टाकेन व्हिडिओमध्ये. अरे दादा, तेजसने हे दिलं असेल पार्सल, काय ना ब्लॉगमध्ये घेतलं तर. सो पार्सल आता घेतलंय, पिक केलंय पार्सल. तर चाललंय बाजारामध्ये जरासं सामान घ्यायचं होतं आम्हाला. आज जरा जास्तच ट्रॅफिक आहे या रोडला, नेहमीच असते तशी, पण आज जरा जास्तच आहे वाटतं. तर हा आहे पेंटचा बाजार. हा मेन बाजार नाही आहे, खरा बाजार मागे आहे, तर तिकडे नंतर कधीतरी जाऊ. तर आता सगळं सामान घेऊन झालं आहे आणि आता घरी चाललो आहे. आणि दाखवायचं म्हणजे हे आपल्या शिवाजी महाराजांचं चौक आहे इथे पेणमध्ये. सो आता आलो आहे घरी आणि आता बाईक पार्क करून वर जातो लगेच. आता सगळं सामान घेऊन आलं आम्ही दोघं घरी परत. आता लाईट अजून नाही आली. अरे यार, ब्लॉगरच्या लाईफमध्ये लाईट नाही तर कसं काय व्हायचं. हे घे सामान. हॅलो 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 हॅलो. हे घे. हे आला काय? हां, तर पार्सल ओपन करूयात. स्ट्रीमर आलेला आहे, तर त्याची मी अनबॉक्सिंग करतो एका चॅनलवरती. सो बघूया जमते काय मला अनबॉक्सिंग. ॲमेझॉनवरनं मागवलं आहे मी पार्सल. यार काय कैकीचा काय फायदा नाही. भाई कसे काय ट्रायपॉड, माझा तो छोटा ट्रायपॉड आहे. हां, इकडनं ओपन करायचं होतं बाई. सो हा आलेला आहे माझा ट्रिमर वेगा मॅनचा. आता ओपन करून बघूयात. नाही निघाला. ओके, सो हिअर वी गो गाईज. आणि इथे आहे माझा हा, अरे ट्रिमर कुठे आहे जगा. सो हा आहे माझा ट्रिमर. ऐ चालतोय, आवाज आला. यस. अरे बंद कसा होतो. अरे बाई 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 बाई. अरे ये. सो अभी तेरा भाई आएगा एकदम सज धज के ब्लॉग में. सो आता हा ट्रिमर मी दाखवतोय डॅडूंना. अय्यो नीट उचलता आहे. हा बघा डॅडू. आला का? आता बा एक बांधवडेकर पेनकडचा, एक तुमच्याकडचा. काय काढायचं असेल काहीतरी ते बघतो आता. तुम्हाला दाखवायला आणला, अनबॉक्सिंग केली त्याची व्हिडिओ. अच्छा. तर मी जेवायला बसतोय. सो आजचा स्पेशल मेनू आहे मटण आणि चिकन, कारण की आज पप्पांची पोस्टपोन बड्डे पार्टी आहे आणि आज गेस्ट आलेत आमच्याकडे. माझा मोठा भाऊ. तर आता जेवतो आणि परत तनयकडे जायचं आहे, सो तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो.
बघा तनेकडे चाललो आहे कारण की कालच्या ब्लॉगवरती कॉपीराईट क्लेम आला आहे. सो तो काही इश्यूज आहे ते बघायला चाललो आहे आणि त्याच्याकडे जायच्या आधी पेट्रोल टाकायला जातो आहे. सो पेट्रोल टाकतो आणि मग तनेकडे जातो. रेकॉर्डिंग जरा थोडीशी इकडे तिकडे हलेली कारण की मी मोबाईल लावला आहे हँडलला आणि त्यामुळे व्हायब्रेशन्समुळे मोबाईल हलतो आणि त्याच्यामुळे कॅमेरा फ्लक्च्युएट होतो असा. सो त्यासाठी सॉरी खरंच. पेट्रोल पण नाही परवडत. पेट्रोल पण झालं आता 107.64 सायकलीवरती काल पण असंच खूप साऱ्या व्हिडिओ काढल्या होत्या बट गाडीचा आवाज एवढा आहे की समजून येत नाही. तर आता पण गाडीचा आवाज किती येतोय, माझा आवाज किती येतोय आय डोंट नो. आणि जर का माझ्या काही चुका होत असतील ब्लॉगमध्ये काही होत असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कमेंट करत नाही काही करत नाही यार, जरा बरं वाटतं. दिलच्या बुरा लागतं. अभी होएगा इधर मजबूत से ट्रैफिक. इतनी छोटी छोटी गलियों में आए बड़ी बड़ी कार. खूप पांढरट होतं हे आठ. ठीक आहे आता. तर आता मी तनयकडे आलो. आता बघूया तो काय करतोय ते. काय दाद्या कसं काय करतोस? कसं आहे दिसायला? बसला आहे चड्डीवरती. नाही पॅन्ट चड्डी द्यायची. चला हा उद्या भेटू. तर आता पुन्हा इकडून निघालो आहे आणि घरी चाललो आहे. आणि लास्ट ब्लॉगला जी कॉपीराईट क्लेम लागला होता तो सुद्धा काढला आहे. ते टाईम लास्टच्या सॉन्गवरती त्याला लागला होता कॉपीराईट. सो आता ठीक आहे. तर मी आता जस्ट घरी आलं आणि चिनू त्याची ड्रॉइंग करते. तिला काय कॅलिग्राफी काहीतरी म्हणतात नेमचं ड्रॉइंग असं तिने काढलं आहे आणि आता रंगावत बसली आहे ती. पूर्ण त्या पेपरामध्ये घुसली आहे. तर चिनूची आता ड्रॉइंग झालेली आहे आणि मी पण जरा एडिट करत होतो चिनूची व्हिडिओ. तर ती सुद्धा झाली आहे आणि मी तुम्हाला त्याची ड्रॉइंग दाखवली तिने कशी ड्रॉइंग केली आहे ते. तर हे तिने ड्रॉइंग केलेत. आता खुशीचं ड्रॉइंग करत होती ती आणि ह्या साईडचा बास्केट तिने आधी ड्रॉइंग केलं आहे. सो ही ती ड्रॉइंग करणारी मी आहे ती ड्रॉइंग करणारी. सो हिने केलं आहे आता ड्रॉइंग. जर का तुम्हाला आतापर्यंतचा हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. थँक्यू.